हरे कृष्ण सर्वांना. सर्वांचं आज इस्कॉन बेंगलोरच्या वतीने आपल्या भगवद्गीतेच्या 4थ्या अध्यायासाठी मी हार्दिक हार्दिक स्वागत करते. आता आपण आपल्या क्लासची सुरुवात नेहमीप्रमाणे प्रार्थना घेऊया. आपण गुरूंच्या चरणी प्रार्थना करू. त्याचबरोबर आपण मंगलाचरण गाऊया आणि आजच्या आपण अध्यायाची सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमस्तुते. तप्त काञ्चन गौरांगी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमो. नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणि. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. श्री राधा गोविंद की जय. चैतन्य महाप्रभू की जय. श्रील प्रभुपाद की जय. गुरु महाराज की जय. हरे कृष्ण सर्वांना. सर्वांचं इस्कॉन बेंगलोरच्या वतीने मी पुन्हा एकदा आजच्या या क्लासमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करते. आता आपण 4था अध्याय भगवद्गीताचा अभ्यासणार आहोत की ज्याचं नाव आहे ज्ञान कर्म संन्यास योग असं नाव आहे. तर आता ह्याचा अर्थ काय? थोडक्यात भगवान यांच्या विषयीचं दिव्य ज्ञान, अतींद्रिय ज्ञान असं म्हणायचं, जे आध्यात्मिक सरावाचं दिव्य ज्ञान असतं, मग ते सगळं आज आपण ग्रहण करणार आहोत. आता असं ज्ञान ग्रहण करून त्याद्वारे भगवत प्राप्ती कशी होती हे सगळं आपण आज समजून घेणार आहोत. मग आता पुढे जाऊ आपण. हा माताजी पुढच्या स्लाइड वर. आपले श्री श्री राधा गोविंद ते इस्कॉन बेंगलोरचं आपलं जे मंदिर आहे तिथले अर्चक आहेत, त्यांच्या चरणी आपण वंदन करूया. आपल्या पुढच्या अभ्यासाला सुरुवात करू. हा मग त्याची पुढच्या स्लाइड वर येऊ. श्रील प्रभुपाद जे आहेत तर त्यांच्या चरणी आपण वंदन करू, त्यांचे आशीर्वाद घेऊ आणि आपण आपला अभ्यास सुरू करू. हा मग त्याची पुढची स्लाइड घेऊ. आता काल आपण अभ्यासलं ना की नेमकं काय करायचं. अर्जुनाला प्रश्न पडला होता, मग भगवानाने मार्गदर्शन केलं, हो की नाही. मग निष्काम कर्म कसं करायचं सांगितलं त्यांनी, आणि त्याचबरोबर कर्मयोगाचं सिद्धांत सांगितला, म्हणजे कृष्णांच्या चरणी कसं कर्म अर्पण करायचं. कर्मकांड म्हणजे कसं काम कर्म, मग त्यापेक्षा कर्मयोग म्हणजे काय की कृष्णांच्या चरणी कर्म आपण अर्पण करायचं, फळाची आसक्ती त्यागायची. तर ह्याच्याविषयी आपण समजून घेतलं. आणि मग आपण हेही समजून घेतलं त्यावेळेला की एखादा आदर्श नेता जो असतो तर त्याचा जे आहे तर सगळेजण म्हणजे
त्याच्यानुसार म्हणजे त्याचं जसं आचरण असतं तसं आचरण करत असतात. आणि यासाठी आपण आचरणातून उदाहरण बनण्याचा प्रयत्न एक नेता म्हणून कसा करायचा असतो, कुटुंब प्रमुख म्हणून, एखादा प्रशासकीय सेवक म्हणून, एक आदर्श शिक्षक म्हणून, तर हे आपण अभ्यासलं. आणि मग काम किती भयानक शत्रू आहे मनुष्याचा आणि त्याद्वारे कशा पद्धतीने नुकसान होऊ शकतं. आणि मग भगवान यांनी अर्जुनाला हा कामाचा शत्रूचा वध कर आणि युद्धासाठी तो म्हणजे सज्ज हो अशा पद्धतीने मार्गदर्शन केलं, हे आपण पाहिलं. आता आपण पुढे जाऊ. हा, मग त्याच्या पुढच्या स्लाइड वर. हा, मग आता चौथ्या अध्यायात आपण कृष्णाविषयीचं दिव्य ज्ञान, त्याला म्हणायचं अतींद्रिय ज्ञान. आणि मग जी म्हणजे जी परंपरा होते तर ती कशी होती, म्हणजे गुरुशिष्य परंपरा, आणि मग ती कशी म्हणजे अशा पद्धतीनं सुरू होती, मग त्या परंपरेमध्ये खंड कसा पडला हे सगळं आपण समजून घेणार आहोत. त्याचबरोबर वर्णाश्रम व्यवस्थेविषयी जाणून घेणार आहोत. आणि मग पारंपरिक ज्ञानाचा जो सारांश आहे तर तो आपण समजून घेणार आहोत. तर पुढे जाऊ आपण. हा, मग त्याच्या पुढच्या स्लाइडवर. हा, आता भगवद्गीतेचा आपण इतिहास जाणणार आहोत. सगळ्यांनी अगदी लक्ष देऊन ऐकूया. तर खूप सुंदर अशी आज आपल्याला माहिती मिळणार आहे भगवद्गीतेविषयी. तर भगवद्गीता ही प्राचीन काळापासून उपस्थित आहे, ह्या भूतलावरती म्हणजे पृथ्वी तलावरती आहे. मग ती कशा स्वरूपात आहे ते आपण समजून घेऊया. हा, मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा, हा, मग त्याची श्लोक वाचन. येस माताजी. श्री भगवानुवाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययं विवस्वान् मनवे प्राह मनोरिक्ष्वाकवे ब्रवीत्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आता भगवान श्रीकृष्ण काय म्हणतात की मी हा जो अव्ययी योग विद्या आहे ह्याचा उपदेश सूर्यदेव विवस्वानांना केला. आणि विवस्वानाने हा जो उपदेश आहे तो मानव जातीचा जनक मनूला केला. आणि मनूने तो इक्ष्वाकू नावाचा राजा होता तर त्यांना दिला. तर आता ही परंपरा कशी आहे पहा, म्हणजे भगवान यांनी साधारण आपण समजून घेऊ की त्रेतायुगाच्या आरंभी काय केलं की हे जे ज्ञान आहे सूर्य देवता जे आहेत म्हणजे म्हणजे सूर्य देवता जी आत्ताची आहे तर त्याला म्हणायचं विवस्वान. तर त्यांना हे ज्ञान दिलं म्हणजे ते त्यांचे शिष्य बनले. आणि मग सूर्यदेवाने काय केलं, आपला पुत्र म्हणजे मानव जातीचा जनक मनू असं आहे त्याचं नाव, म्हणून आपलं नाव मनुष्य असं पडलं. आपल्या जमातीचं नाव मनुष्य काय आहे, मनूवरून आलं. तर मग त्या मनूंना दिला. आणि मग त्या मनूने काय केलं, त्यावेळेचा पृथ्वीवर जो सम्राट होता त्याचं नाव होतं इक्ष्वाकू. तर त्यांना दिला की ज्यांच्या म्हणजे पुढे वंशामध्ये रघु नावाचे राजे आले की त्या रघुराजांच्या वंशामध्ये पुढे भगवान जे आहेत ते पुढे त्रेतायुगामध्ये त्यांनी भगवान रामचंद्र म्हणून जन्म घेतला. तर आता ही परंपरा कशी आहे तर आपण समजून घेऊया की पूर्वी हे ज्ञान आहे ते राजर्षींना दिलं जायचं, म्हणजे जे राजे आहेत, सम्राट आहेत, शासनाध्यक्ष आहेत ह्यांना भगवद्गीतेचं ज्ञान दिलं जायचं. तर आता हे जे ज्ञान आहे तर सूर्याला का दिलं, तर सूर्य हा सगळ्या ग्रहताऱ्यांचा राजा आहे आणि सूर्याकडून चंद्र म्हणजे चंद्र किंवा इतर जे ग्रहतारे त्यांना प्रकाश मिळत असतो. मग आता तो सगळ्यांचा नेता आहे, सगळ्या म्हणजे म्हणजे थोडक्यात राजा आहे सगळ्या ग्रहांचा म्हणून. तर त्याला ते ज्ञान दिलंय. मग आता असंच पूर्वीच्या काळी ज्ञान दिलं जायचं, म्हणजे सम्राट जे असायचे, राजे असायचे, ते राजर्षी असायचे, त्यांना हे ज्ञान म्हणजे प्राप्त होऊन ते राजर्षी बनत. तर का दिलं जायचं, तर राजाची जबाबदारी फक्त संस्कृती आणि नागरिकांचं म्हणजे संस्कृती म्हणजे जोपासना करणं आणि नागरिकांचं संरक्षण करणं नसायची, तर त्यांच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी पण राजांनी प्रयत्न केले पाहिजेत, अशा पद्धतीनं आपलं वैदिक संस्कृती सांगते पहा. आणि म्हणून मानवी जीवनाचा जो उद्देश आहे भगवत प्राप्ती करणे, तर ह्याबद्दल मार्गदर्शन राजांकडून मिळायचं. म्हणजे भगवान 10व्या अध्यायामध्ये म्हणतात की मनुष्यामधला सम्राट म्हणजे राजा म्हणजे मी स्वतः आहे. मग अशा पद्धतीनं म्हणजे राजाला देवासारखं स्थान होतं आणि त्याच्याकडून असं कार्य करणं अपेक्षित होतं की त्यांनी नागरिकांच्या उद्धारासाठी सुद्धा कार्य करणं अपेक्षित आहे आणि त्याद्वारे कृष्ण भावनेला गती देणं आवश्यक आहे. आणि ही खूप उत्तम संधी असते एखाद्या सम्राटाला, शासनाध्यक्षाला. तर त्याच्याकडून अशा पद्धतीनं कृष्ण भावनामृत जे आहे तर ते नागरिकांना मिळणं अपेक्षित आहे. आणि यासाठी सूर्याला हे ज्ञान दिलं गेलं, सूर्यदेव विवस्वानांना. तर पुढे जाऊ आपण. हा, मग त्याची पुढची स्लाइड घेऊ.
हा एवं मग परंपरा प्राप्तम् इमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता योगो नष्ट परंतप. हरे कृष्ण. हा. हरे कृष्ण. मग आता परंपरा प्राप्त हे ज्ञान आहे म्हणजे काय, गुरु शिष्य परंपरेद्वारे येते. एवं परंपरा प्राप्त आणि राजर्षींना दिलं जाते, वेगवेगळ्या जे राजे आहेत त्यांना दिलं जाते. नागरिकांवरती राज्य करण्यासाठी त्याचा उत्तम उपयोग केला जातोय. मग आता काय झालं, काळाच्या ओघामध्ये ही जी गुरु शिष्य परंपरा ही खंडित झाली. आता ही खंडित होण्यामागं कारण काय घडलं, तर जे आसुरी प्रवृत्तीचे लोक असतात ना, तर त्यांना आपण म्हणू की दुष्ट भाष्यकार असे असतात. तर ते आपल्या मनानेच अर्थ काढतात भगवद्गीतेचा आणि मग हे व्यापारी तत्वावर त्याचं व्यापारीकरणच करतात. म्हणजे अशा पद्धतीची अनेक भगवद्गीतेवरची भाष्य त्यांनी लिहिली. पण त्याद्वारे काय झालं, भगवद्गीतेचा जो मूळ अर्थ आहे, कृष्ण भक्तीचं विज्ञान, तेच लुप्त झालं आणि कृष्णांना ही उणीव जाणवली. आणि ह्यासाठी पुन्हा भगवद्गीतेचं ज्ञान आहे तर, आणि जे विज्ञान आहे तर त्याची म्हणजे ते पुन्हा आणणं आवश्यक होतं. आणि मग आता हे जे आणण्यासाठी पुन्हा गुरु शिष्य परंपरा पण स्थापित करणं आवश्यक होतं. मग ह्यासाठी एक उत्तम शिष्य म्हणून त्यांनी अर्जुनांना निवडलं. आणखी मग हे जे आहे ज्ञान ते पुन्हा त्यांनी जसं त्यांना सांगायचंय त्या पद्धतीने ते अर्जुनांना दिलं. पहा, म्हणजे हे जे लोक असतात आसुरी प्रवृत्तीचे, ते भगवान यांच्याविषयी भगवद्गीतेचं ज्ञानावर त्यांनी उत्तम म्हणजे असे अनेक भाष्य लिहिलेत. पण ती भगवद्गीता जी भगवान यांना सांगायची त्याप्रमाणे नाही आहेत ती. आणि त्यांनी फक्त त्याचं व्यापारीकरण केलंय आणि ते भगवान यांच्या सगळं ऐश्वर्यांचा उपभोग घेतात बरं का असे लोक. पण भगवान यांचं अस्तित्व ते मान्य करत नाहीत, मिथ्स म्हणतात. कृष्णकथा म्हणजे मिथ्स आहेत, दंतकथा आहेत म्हणतात. कृष्ण खरं तर एक पूर्ण पुरुषोत्तम भगवान एक व्यक्ती आहेत. पहा, म्हणजे भगवान यांचे आपण सुपुत्र सुपुत्री आहोत. मग वडिलांच्या पासून मुलं निपजतात बरोबर. भगवान यांच्यामध्ये सगळे गुण जे आहेत ते आहेत म्हणून आपल्यामध्ये आहेत. म्हणजे अशा पद्धतीने भगवान यांचं अस्तित्वच ते नाकारतात. पहा, आणि भगवान यांच्या अस्तित्व नाकारतात ते. पण भगवान यांच्याविषयी भाष्य लिहून अशा अनेक बाजारात भगवद्गीता उपलब्ध आहेत, 800हून अधिक. त्याच्यावर भाष्य लिहितात आणि त्याचा व्यापार करतात. म्हणजे ऐश्वर्यांचा उपभोग घेतात पण भगवान यांचं अस्तित्व ते नाकारतात. पहा, पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हणून त्यांचा स्वीकार करत नाहीत. मग आता परंपरा काय करते, परंपरा लुप्त झाली म्हणजे काय, तर ती तात्पुरती दडपली गेली. तर परंपरेतले गुरु असतात ना, ते संरक्षण करतात या ज्ञानाचं आणि सुरक्षित छत निर्माण होतं आणि ते ज्ञान निष्कलंकपणे पुढे पुढे म्हणजे जे आहे ते प्रसारित केलं जातं, जसं आहे तसं. ह्यासाठी परंपरेची आवश्यकता आहे. आता पुढे जाऊ आपण. हा, त्याची पुढची स्लाइड मी. हरे कृष्ण. अरे हा, आता हे ज्ञान कसं आहे परंपरेमध्ये, म्हणजे गुरु शिष्य परंपरा आहे तर शिष्य उत्तराधिकाराने मिळतं. म्हणजे काय, की गुरूंचा जो शिष्य असतो तर त्याला गुरु आपल्या पश्चात उत्तराधिकार देतात. आणि त्यांनी सगळं मार्गदर्शन पुढच्या शिष्यांना करायचं असतं. त्याला म्हणायचं शिष्य उत्तराधिकार परंपरा. मग आता उत्तम शिष्य हाच उत्तम गुरु बनू शकतो. मग आता हे कसं समजून घ्यायचं तर पहा, आणि परंपरा कशी समजून घ्यायची तर या चित्रात पहा. म्हणजे या वृक्षाला हे जे आहेत तर हे आंबे लागलेत सगळे. मग आता एक मुलगा वरती चढतोय आणि तो काय करतोय, अगदी व्यवस्थित चांगली फळं गोळा करून देतोय. आणि मग तो त्या मुलाकडे देतोय खाली उभी राहिलेल्या, आणि सुरक्षित अशी ती फळं ठेवण्यासाठी जी टोपली आहे तर त्यामध्ये तो व्यवस्थित ठेवतोय. अशा पद्धतीने म्हणजे असं हे कार्य चालू आहे. म्हणजे एक जण तोडतोय, दुसऱ्याच्या हातात देतोय आणि मग दुसरा आहे तो त्या टोपलीमध्ये व्यवस्थित ती फळं ठेवतोय. मग ह्याला काय म्हणायचं, तर डिसायपलिक सक्सेशन किंवा गुरु शिष्य परंपरा. आता हे कसं समजायचं, तर एकाने हे ज्ञान घेतलं श्रीकृष्णांकडून आणि ते दुसऱ्यांना जसं आहे तसं म्हणजे व्यवस्थित असं छानसं फळ काढून दिलं ना त्यांनी, तर तसं आहे तसं दुसऱ्याच्या हातात दिलं, म्हणजे दुसऱ्याला दिलं. दुसऱ्याने ते अगदी व्यवस्थितपणे घेतलं आणि सुरक्षितपणे त्या टोपलीत ठेवलं ते फळ. मग तसंच्या तसं अगदी व्यवस्थित ते ज्ञान आपल्या पुढच्या शिष्यांना दिलं. म्हणजे जसं कृष्णांकडून ज्ञान आलंय तसंच्या तसं हे गुरु शिष्य परंपरेद्वारे शिष्य उत्तराधिकार या नात्याने किंवा शिष्य उत्तराधिकार परंपरा म्हणतात त्याला, तर याद्वारे हे पुढे नेलं जातं. आणि त्यामुळे काय होतं, ते निष्कलंक असतं आणि पवित्र असतं आणि जसं आहे तसं. जे कृष्णाने सांगितलं ते ब्रह्माजींनी सांगितलं, ते ब्रह्मांच्या हृदयात त्यांनी वेद जे आहेत ते हृदयांतरित केले. मग ब्रह्माजींनी जे सांगितलं
तेच सगळं जे आहे ते नारद मुनींनी सांगितलं. नारद मुनींनी व्यास मुनींना सांगितलं. व्यास मुनींनी मध्वाचार्यांना. मध्वाचार्यांचे अनेक शिष्य होते. लक्ष्मी म्हणजे अनेक जयतीर्थ, अक्षयतीर्थ असे अनेक होते. मग त्यानंतर पुढे त्या परंपरेमध्ये माधवेंद्रपुरी आले. मग पुढे चैतन्य महाप्रभूंचा म्हणजे अवतरण आहे. मग पुढे 6 गोस्वामी आहेत. मग कृष्णराज कविराज आहेत. मग अशाच पद्धतीने ही परंपरा पुढे चालत राहिली, की जिथे श्रील प्रभुपाद जे आहेत ते 32वे गुरु आहेत. मग त्यांचे गुरु होते भक्ती सिद्धांत सरस्वती. मग त्यांचे गुरु होते गौरी किशोरीदास बाबाजी. मग गौरी किशोरीदास बाबाजी यांचे गुरु होते भक्ती विनोद ठाकूर. भक्ती विनोद ठाकूर यांचे गुरु होते जगन्नाथदास बाबाजी. अशी ही परंपरा जी आहे ती दिव्य स्तरावर सुरू आहे. पहा आता आपण पुढे जाऊ. हा माताजी, आता ही हा माताजी ते परंपरेचं चित्र दाखवू. तर आता ही परंपरा आहे, तर याचे प्रमुख कोण आहेत, म्हणजे ह्या ब्रह्मांडामध्ये, अखिल ब्रह्मांडामध्ये नेहमी भगवान श्रीकृष्ण जे आहेत तर हे ज्ञान देत असतात 4 लोकांना. तर कोणाला देतात, तर भगवान यांनी एक ब्रह्माजींना ज्ञान दिलं, त्यानंतर लक्ष्मी मातांना ज्ञान दिलं, त्यानंतर भगवान शिवजींना ज्ञान दिलं आणि 4 कुमार जे आहेत त्यांना ज्ञान दिलं. आणि मग आता ब्रह्माजींची जी परंपरा आहे त्याला म्हणायचं ब्रह्म परंपरा. मग त्यातले जे मध्वाचार्य आहेत हे उत्तम असे आचार्य झाले, म्हणून त्याला म्हणलं जातं ब्रह्म मध्व. आणि आता गौड देश म्हणजे बंगाल प्रांतामध्ये म्हणजे जे आहे तर बंगाल प्रांताचं वर्णन आहे. तर त्या परंपरेचा जो उदय झाला म्हणजे तर त्यामुळे त्याला काय म्हटलं जातं, ब्रह्म मध्व गौडीय परंपरा म्हटलं जातं. ठीक आहे. मग आता श्री लक्ष्मी जे आहेत तर त्यांच्यापासून जो संप्रदाय आला त्याला म्हणायचं श्री संप्रदाय किंवा लक्ष्मी संप्रदाय म्हणतात. मग त्या परंपरेतले आचार्य जे आहेत ते रामानुजाचार्य. मग इथे भगवान श्रीरामांची विग्रहांची, विष्णूंच्या विग्रहांची उपासना होते. ब्रह्म परंपरेमध्ये पूर्ण पुरुषोत्तम भगवान राधाकृष्ण यांच्या विग्रहांची उपासना होते. भगवान शिवजी आहेत तर त्यांनी हे जे ज्ञान आहे तर ते त्यांच्या मार्फत जे दिलं गेलं तर त्यांच्या परंपरेतले विष्णू स्वामी नावाचे महान आचार्य होऊन गेले. आणि मग 4 कुमारांनी ज्ञान दिलं तर ते त्या परंपरेतले निंबकाचार्य हे आचार्य होऊन गेले. मग आता शिवजींच्या संप्रदायाला म्हणायचं रुद्र संप्रदाय आणि 4 कुमारांच्या संप्रदायाला म्हणायचं कुमार संप्रदाय. मग अशा पद्धतीने हे 4 परंपरा आहेत. म्हणजे तर ह्या 4 संप्रदाय आहेत. म्हणजे अखिल ब्रह्मांडामध्ये ह्या 4 परंपरेतले जर गुरु असतील तरच ते आपण ग्राह्य धरायला हवेत. असे आता आजकाल कलियुगामध्ये भरपूर बंधू गुरु आलेत, तर त्यांना विचारायचं आपण तुम्ही कुठल्या परंपरेतून आहात आणि ह्या 4 पैकी कुठल्या परंपरेतून असतील तरच आपण त्यांना गुरु म्हणून स्वीकारू शकतो. हा भाग सगळ्यांनी लक्षात ठेवूया. तर पुढे जाऊ आपण. हा माताजी पुढच्या स्लाइडवर येऊ. हा मग आता अर्जुन काय म्हणाला की सूर्यदेव विवस्वान म्हणजे जो आहे तर जन्माने तुमच्यापेक्षा खरं तर ज्येष्ठ आहे, आधीपासून त्याचा जन्म झालाय. म्हणजे तुम्ही तर आत्ता मला दिसत आहात, मग आता तुम्ही कसं काय बरं त्यांना हा सगळा उपदेश सांगितला. म्हणजे आता अर्जुनाला खरं तर माहितीये की पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहेत तर भगवान श्रीकृष्ण हे आपले मित्र आहेत. 10व्या अध्यायामध्ये याचा उलगडा होईल, पण तरी देखील ते असं का विचारतायत, तर आपल्यासारख्या सामान्य जनांना त्याचा उलगडा व्हावा. आणि जे असुरी नास्तिकवादी लोक आहेत तर त्यांच्यासाठी की भगवान पूर्ण पुरुषोत्तम जे अशा रूपामध्ये प्रकट झालेत सामान्य मनुष्य रूपामध्ये, तर ते कसे आहेत त्यांच्याविषयी माहिती देण्यासाठी जो आहे म्हणजे माहिती जी आहे ती उलगडली जावी यासाठी अर्जुन अशा पद्धतीने प्रश्न विचारतोय. आता पहा भगवान जे आहेत ते समकालीन जरी असले अर्जुनाच्या समवयस्कर तरी ते कसे आहेत, आदिपुरुष पुराण पुरुष आहेत. मग तेव्हापासून ते उपस्थित आहेत आदिकालापासून. मग त्यावेळेला ते सूर्यदेवांना त्यांनी ज्ञान दिलं तर त्यावेळेला पण त्यांचं स्वरूप तसंच होतं, म्हणजे पूर्णतः आध्यात्मिक आहे, ते श्याम सुंदर रूप आहे त्यांचं. आणि आपण असं कधी बघितलं नाही ना की भगवान श्रीकृष्णांचं असं दाढी असलेलं वयस्कर चित्र असं कधी पाहिलंय का हो कोणी, नाही की नाही. श्याम सुंदर रूप असंच पाहिलंय की नाही. म्हणजे भगवान जे आहेत ते पूर्णतः आध्यात्मिक आहेत, सच्चिदानंद. आपल्यासारखं भौतिक देह नाही आहे त्यांना. आणि आपलं कसं आहे, देह भौतिक आहे आणि आत्मा आध्यात्मिक, पण भगवान यांचा आत्मा देह सगळं काही सच्चिदानंद म्हणजे आध्यात्मिक आहे. आणि आपल्याला कसं आहे तर आपलं देहांतरण होतं, एका देहातून दुसऱ्या देहात आपण देहांतरण करतो जीवात्मा म्हणून. तसं नाहीये भगवान यांचं. भगवान यांचं कसं आहे तर भगवान हे मनुष्य रूपात अवतीर्ण जेव्हा होतात तरी पण त्यांचा दिव्य आध्यात्मिक रूपातच ते अवतीर्ण होतात. जरी मनुष्यासारखा त्यांचा देह दिसला तरी तो दिव्य आध्यात्मिकच असतो. हा मग फरक आहे. आणि मग त्यामुळं जरी जन्माने म्हणजे भगवान जे आहेत तर ते श्रेष्ठ
म्हणजे भगवान यांच्यापेक्षा विवस्वान जरी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ वाटतात, पण तसं नाहीये. भगवान हे आदिपुरुष पुराण पुरुष आहेत, त्यामुळे ते कायमच उपस्थित आहेत. आणि सूर्यदेवांना त्यांनी ज्ञान दिलं तेव्हाही अर्जुन त्यांचा पार्षद म्हणून उपस्थित होता, तेव्हा वेगळ्या स्वरूपात होता. कारण ही नर नारायण जोडी आहे आणि नेहमी हे अवतार घेत असतात भगवान यांच्यासोबत हे पार्षद म्हणून. आणि मग अर्जुनाला म्हणजे हे जे आहे ते काही आठवत नाही, ह्याचं स्मरण होत नाहीये. कारण जीवात्म्याला मागच्या जन्माचं काही आपण काय केलं होतं हे काही स्मरण होत नसतं, कोण होतो. पण भगवान यांना सगळ्या जन्मातलं सगळं काही आठवत असतं. मग आता जे भगवान जे आहेत, तर त्यांचा जो हा अवतार होतो तो शास्त्रात वर्णिल्याप्रमाणेच होतो आणि शास्त्रामध्ये त्याचं वर्णन असतं. म्हणून आपल्याला जर कोणी म्हणालं की मी भगवान अवतार आहे, तर मग मात्र आपण म्हणजे जे आहे तर त्यांना विचारलं पाहिजे की मग दाखवा तुम्ही विश्वरूप, मग दाखवा तुम्ही गोवर्धन पर्वत उचलून. म्हणजे अशा पद्धतीनं बंदुकरी करणारे कोणी आले तर त्यांना आपण सांगायला हवं कलियुगामध्ये की भगवान जे आहेत तर त्यांचं जे शरीर आहे तर ते किशोर वयापर्यंतच म्हणजे त्यांची वृद्धी होते. म्हणजे बाल्यकाळ, कौमारी आणि किशोर वयापर्यंतच. म्हणजे जेव्हा महाभारताचं युद्ध झालं तेव्हा भगवान जे आहेत ते त्यांना नातवंड होती. पण ते अर्जुनासमोर अत्यंत तरुण त्याच्या वयाचे दिसत होते. कारण भगवान जे आहेत ते कसे पूर्णतः आध्यात्मिक आहेत, सच्चिदानंद देहाचे आहेत. आणि त्यामुळं त्यांच्यामध्ये आणि आपल्या इंद्रियामध्ये फरक आहे. त्यांचं सगळं म्हणजे एक इंद्रिय अनेक इंद्रियांचं कार्य करणारं आणि दिव्य आध्यात्मिक शरीर आहे. आपल्यासारख्या जीवात्म्यांचं जे शरीर आहे ते कसं आहे भौतिक आहे. मग आता मुक्त पार्षद जे असतात, तर मुक्तात्मा जरी असले, नित्यमुक्त जीव असले भगवानांचे पार्षद अर्जुनासारखे, तरी जीव आणि भगवान यांच्यामध्ये फरक हा राहतोच. म्हणजे जसा समुद्र आणि समुद्रातल्या पाण्याचा थेंब हा जो फरक आहे तो नेहमी भगवान आणि जीवात्मा यांच्यामध्ये राहतोच. आणि त्यामुळं भगवान हे पूर्वीपासून उपस्थित आहेत आणि त्यामुळं भगवानाने सूर्यदेवांना हे ज्ञान दिलंय आणि तिथपासून ही परंपरा सुरू झाली. मग आता पुढे जाऊ आपण. हा मग मग आता ह्याच्याविषयी आपण वैदिक गणित थोडंसं समजून घेऊया. तर ब्रह्माजींचा जो आहे तर एकूण वर्ष आहे 100 वर्ष बरं का. मग ब्रह्माजींचं जे आहे 100 वर्षाच्या काळामध्ये एक दिवस जो आहे तर तो म्हणजे साधारण 36,000 कल्प असं होतं आणि तितक्याच पुन्हा रात्र म्हणजे एक तेवढ्याच काळाची एक रात्र म्हणजे अशी 100 वर्ष बरं का. मग आता हे वैदिक गणित आहे. आता एक कल्प म्हणजे ब्रह्माजींचा एक दिवस असतो. मग आता हा एक दिवस जो असतो तर त्याच्यामध्ये 14 मन्वंतर असतात आणि 13 संध्या असतात. आता 13 संध्या म्हणजे काय? संध्या म्हणजे काय? 2 युगांमधला काळ. म्हणजे आता द्वापार युग संपून कलियुग सुरू होणार आहे. तर द्वापार युग संपताना आणि कलियुग अवतरण होताना कलियुगाचं मधला जो काळ असतो त्याला म्हणायचं संध्या, संध्याकाळ. तर असा एका कल्पामध्ये साधारण जे आहेत तर ते 14 मन्वंतर आणि जे आहेत तर त्या अशा 15 संध्यांचा काळ असतो. मग आता एक मन्वंतर म्हणजे 71 दिव्य युग आहेत. मग आता एका दिव्य युगामध्ये किती असतात तर 4 युग असतात बरं का. मग ही 4 युग कोणती तर कलियुग म्हणजे जे आहे तर ते 4,32,000 वर्षांचं आहे. मग त्याच्या दुप्पट द्वापारयुग म्हणजे आणि मग त्याच्या तिप्पट त्रेतायुग बरं का. आणि त्रेतायुगाच्या जे आहे तर म्हणजे त्रेतायुग जे आहे ते तिप्पट आलं कलियुगाच्या. मग तसं त्याच्या चौपट जे आहे ते सत्ययुग आलं. म्हणजे सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग असं जर असेल क्रम, तर कलियुगाच्या दुप्पटाला द्वापारयुग, द्वापारयुगाच्या दुप्पटाला त्रेतायुग आणि त्रेतायुगाच्या दुप्पटाला सत्ययुग असं साधारण हे वैदिक गणित आहे. मग आता पुढे जाऊ आपण. मग त्याची पुढची स्लाइड घेऊ. हां. आता ब्रह्माजींचं जीवन जे आहे, तर त्याचं गणित मांडलंय हे वैदिक गणित. आणखी आत्ताचा काळ जो आहे म्हणजे 4 युगांची चक्र 27 संपलीत आणि सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग संपले आणि कलियुगातला निघून गेलेला वेळ 5,117 जेव्हा स्लाइड्स बनवल्या तेव्हा 2021 साली. आता आपण 26 सालामध्ये मध्ये आहोत. म्हणजे त्याच्यामध्ये आपण जे आहेत ती 6 वर्ष वाढवूया म्हणजे 5,132 वर्ष होऊन गेलेली आहेत. म्हणजे इतका काळ निघून गेलेला आहे. पुढे जाऊ आपण. मग त्याची पुढची स्लाईड घेऊया. हां. आता ब्रह्माजींचं जीवन किती आहे? 155 वर्ष आणि जे आहे
पुढे 522 मिलियन इयर्स अशा पद्धतीने आहे. मग मनूचं जीवन पण असंच, त्याचं कॅल्क्युलेशन इथे दिले. तर याच्यावरून आपण समजून घेऊ की म्हणजे मनूच्या जन्माआधीच म्हणजे जे आहे ते भगवान यांनी आपला शिष्य सूर्यदेव विवस्वानाला भगवद्गीता सांगितली. म्हणजेच गीता साधारण अंदाजे 120 दशलक्ष वर्षापूर्वी विवस्वानाला बोलली गेली होती. म्हणजे इतका प्राचीन भगवद्गीतेचा इतिहास आहे. मग आता पुढे जाऊ आपण. हा माताजी, पुढची स्लाइड घेऊया. हा, मग आता गीता पृथ्वीवर सांगितली गेली त्याचा एक दाखला महाभारतामध्ये आहे, शांती पर्वामध्ये आहे. त्यांचा शांती 348व ते पर्व आहे, शांती पर्व. तर तिथे 51-52 हे श्लोक आहेत ते त्याविषयी आहेत, गीतेच्या इतिहासाविषयी. तर त्याचा म्हणजे त्या श्लोकामध्ये हा उल्लेख आहे की त्रेतायुगादौच ततो विवस्वान मनवेददो, हा जो श्लोक आहे तर इथं हा सगळा उल्लेख आहे की त्रेतायुगाच्या आरंभी म्हणजे परमात्म्याशी संबंधाचं हे शास्त्र जे आहे, म्हणजे हे विवस्वानाने मनूला सांगितलं. विवस्वान म्हणजे सूर्यदेव विवस्वान. आणि मग मानवजातीचा पिता आहे मनू, म्हणजे मनूपासून मनुष्य निर्माण झाले. आणि मग त्यांनी ह्या पूर्ण पृथ्वीचा सम्राट होता तो, चक्रवर्ती सम्राट म्हणतात. तर तो जो होता इक्ष्वाकू राजा, तर त्याला सांगितलं. आणि मग ह्याच वंशामध्ये पुन्हा रघु नावाचे राजे आले की जे ज्यांच्या कुळामध्ये रामचंद्र भगवान जे आहेत ते प्रकट झाले. म्हणजे गीता 20 लाख वर्षापूर्वी पृथ्वीवर आले. आता पुढे जाऊ आपण. हा तेच. हरे कृष्ण. हा, मग आता ब्रह्माजींचा 1 दिवस, 1 तास आणि 1 मिनिट आणि 1 सेकंदाचं हे जे आहे ते वैदिक गणित दिले ते आपण वाचूया. पुढे जाऊ आपण. हा मग त्याची पुढची स्लाइड. अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्ममायया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता भगवान काय म्हणतात, मी जरी अजन्म असलो तरी माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही आणि मी प्राणीमात्रांचा सगळा ईश्वर आहे आणि प्रत्येक युगात मी माझ्या मूळ दिव्य रूपात अवतीर्ण होतात. त्याचा अर्थ काय, तर भगवान जे आहेत तर ते ज्या माता देवकी आहेत आणि वासुदेव यांच्या समोर इथे चित्रात पाहूया, मूळ आपल्या दिव्य रूपामध्ये चतुर्भुज विष्णू रूपामध्ये प्रकट झाले. ठीक आहे. आणि मग त्यांनी आपलं जे दिव्य रूप भगवान यांनी दाखवलं. तर त्यावेळेला माता देवकी काय म्हणाल्या की तू सामान्य रूपामध्ये ये माझं बाळ म्हणून. मग म्हटल्यावर त्यांनी द्विभुज रूपामध्ये ते प्रकट झाले. मग हा, भगवान यांच्या डोक्यावर मयूरपंख आहे आणि सगळे आभूषण त्यांनी परिधान केलेले आहेत. म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांचा जन्म सामान्य मनुष्याप्रमाणे दिसला तरी पण भगवान यांचं प्राकट्य कसं असतं, तर अशा पद्धतीने असतं, आपल्या दिव्य रूपामध्ये ते प्रकट झाले. म्हणजे भगवान हे अजन्म आहेत. म्हणजे काय की ते आदिपुरुष, पुराण पुरुष आहेत आणि ते उपस्थितच आहेत पहिल्यापासून. मग त्यामुळे त्यांच्या दिव्य शरीराचा कधी नाश होत नाही आणि सगळ्या प्राणीमात्रांचे ईश्वर म्हणजे त्यांना ते मुक्ती देणारे असे भगवान आहेत. मग ते आपले मूळ दिव्य स्वरूपात द्विभुजधारी स्वरूपातच अवतीर्ण होत असतात आणि अशा पद्धतीने ते अवतीर्ण झाले. तर पुढे बघू आपण. हा, मग आता हा श्लोकात महत्वाचा पदजी. हरे कृष्ण. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा, तिथे माताजी वाचूया अर्थ. जेव्हा कधी धर्माचरणाचा ऱ्हास होतो आणि अधर्माचे वर्चस्व होते तेव्हा हे भारता मी स्वतः अवतीर्ण होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता आपण समजून घेऊया की इथे हा जो सृजामी शब्द आहे म्हणजे काय, की भगवान स्वतः प्रकट होतात. म्हणजे धर्माचरणाची जी मूल्य आहेत त्यांचा ऱ्हास होतो. म्हणजेच काय की अधर्मी लोकांचं प्राबल्य वाढतं आणि तेव्हा अधर्माचे वर्चस्व वाढलं की भगवान स्वतः अवतीर्ण होतात. तर ह्याच्यासाठी आपण गोष्ट एक समजून घेऊया. तर जेव्हा वासुदेव आणि देवकी माता यांचा विवाह झाला तेव्हा जो कंस आहे तो त्यांना रथातून घेऊन चालला होता, म्हणजे अशी प्रथा आहे. आणि त्यांच्याबरोबर भरपूर दासी सोनं नाणं असं सगळं त्यांच्याबरोबर दिलं गेलं होतं. मग आता काय झालं की आकाशवाणी झाली की कंसा, तू फार आनंदी होऊ नकोस, ही तुझी जी बहीण आहे देवकी, हिचा जो 8वा पुत्र आहे ना तो तुझा वध करणार आहे. आता तो आसुरी प्रवृत्तीचा होता कंसा. तर त्यांनी लगेच काय केलं,
तलवार उपसली. आणि तिचे आपल्या म्हणजे जी नवविवाहित बहीण आहे तिचे केस आहेत ते पकडले चित्रात पहा. आणि आता तिचा वध करायला जाणार तर वासुदेव जे होते ते अत्यंत म्हणजे बुद्धिमान होते. तर त्यांनी सांगितलं आत्ता तरी तुझं नुकसान काही होणार नाहीये देवकीमुळे, आणि देवकीला जर पुत्र झाले काही तर मी ते आणून देईन तुझ्याकडे. आणि मग त्यामुळे तुला आत्ता तरी काही धोका नाहीये, त्यामुळे आत्ता तू वध करून पापकर्म हे करू नकोस असं त्यांनी समजावलं. आणि मग कंसाला ते पटलं. म्हणजेच काय, आसुरी प्रवृत्तीचे लोक जे असतात ते कसे असतात, तर ते पाठीपुढे पाहत नाहीत आणि ते केवळ आणि केवळ आपला ज्यात स्वार्थ आहे आणि आपलं मान प्रतिष्ठा आणि स्वार्थ ह्याचाच विचार करत असतात पहा. आणि त्यामुळे त्यांनी काय केलं की लगेचच तलवार उपसली. मग त्याला वासुदेवानी समजावून सांगितलं. मग आता हे सगळं जे आहे ते अधर्मी लोक जे असतात ते अशा पद्धतीनं धार्मिक जे लोक आहेत किंवा धर्माचरणी लोकांचा छळ करत असतात. मग श्रीकृष्ण का उतरले, तर त्यांचे अनेक शिष्य पण आहेत, भक्त पण आहेत, तर त्यांच्याद्वारे पण या सगळ्या इतके म्हणजे उच्च कोटीचे शिष्य आहेत, त्यांचे भक्त आहेत किंवा त्यांच्या म्हणजे भक्तांमध्ये सामर्थ्य आहे की ते कुणीही अशा आसुरी लोकांचा नायनाट करू शकले असते, पण ते स्वतः काय येतात तर आपल्या भक्तांच्या सांत्वना करता येतात. आणि ते दुष्टांचा काय करण्यासाठी येतात, नाश करण्यासाठी येतात. आणि त्याचबरोबर काय करतात, ते अधर्माचं वर्चस्व आहे जर तर ते काय करतात, निपटून काढतात. म्हणजे आता अधर्म जेव्हा वाढतो तेव्हा धर्मतत्व जे आहेत तर त्यांचा ऱ्हास होत असतो. आता ही धर्मतत्व म्हणजे काय, तर भगवान यांच्या मुखातून आलेल्या आज्ञा आहेत. म्हणजे वेदांना धर्मतत्व म्हणूनच प्रस्थापित केलं गेलंय. भगवान यांची वाणी म्हणजे वेद आहे. आणि मग ही धर्मतत्व भगवान स्वतःच प्रस्थापित करू शकतात आपल्यासारखे, की ज्यामुळे हे 4 दोष आहेत ना, आपण त्रुटी किंवा चुका करतो, आपण स्वतःला शरीर समजतो, आपली इंद्रिय जी आहेत ते अपूर्ण आहेत आणि आपण भ्रमात राहतो, म्हणजे मी म्हणजे शरीर आहे. आणि त्याचबरोबर काय करतो आपण, तर फसवतो लोकांना. तर हे जे आहे तर अशा व्यक्तीमध्ये म्हणजे सामर्थ्य नाही आहे की असं दोषरहित जे ज्ञान आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवायचं, म्हणजे हे केवळ भगवानच पोहोचवू शकतात. आणि ह्यासाठी भगवान जे आहेत ते स्वतः अवतीर्ण होतात. आणि मग जे आहे तर ते धर्माची संस्थापना करत असतात. की आता पुढच्या श्लोकावर जाऊ आपण. हा मग पुढच्या श्लोकावर. हा मग त्याची परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. हा, कृष्ण. आता इथे साधू हा शब्द आलाय, तर साधू म्हणजे काय, तर कृष्ण भावनाभावित मनुष्य किंवा असा व्यक्ती की जो कृष्ण भावनेचं आचरण करतोय, जो धर्माचरणी आहे. मग काय, परित्राणाय साधूंना म्हणजे काय की अशा लोकांचा उद्धार करण्यासाठी भगवान का अवतरित होतात याचं कारण म्हणजे आपण पाहिलं. आता काय करतात ते येऊन, तर त्याचं कारण हे आहे, भक्तांचा उद्धार करतात. मग अनेक भक्त आहेत त्यांच्याद्वारे पण केलं असतं, पण भगवान काय करतात, भगवान आणि भक्त यांच्या प्रेमामध्ये प्रेमाचं आदान प्रदान असतं ते, आणि ते स्वतः सांत्वन करण्यासाठी येतात आणि म्हणून ते स्वतःच प्रकट होतात. मग दुष्टांचा नाश करून टाकतात आणि धर्मतत्वांची पुनर्स्थापना करतात. आणि ह्यासाठी स्वतः ते प्रकट होत असतात पहा. म्हणजे प्रल्हाद महाराज जे आहेत तर त्या सुरकुळामध्ये त्यांचा भक्त होता, तर त्यांनी जन्म घेतला, पण त्याच्या उद्धारासाठी जे आहे म्हणजे हिरण्यकशिपू जो आहे तर त्याचा वध करण्यासाठी भगवान स्वतः प्रकटले नरसिंह भगवान यांच्या रूपात. मग देवकी माता आणि वासुदेवांना तुरुंगात डांबलं होतं कंसाने, त्या देवकीच्या उद्धाराकरता भगवान स्वतः प्रकटले. मग अशा पद्धतीने ते प्रकट होतात, धर्मतत्वांची पुनर्स्थापना करतात आणि त्याचबरोबर भक्तांचा उद्धार करतात. ह्या 3 कारणं म्हणजे ही जी 3 जी कार्य आहेत ते भगवान करत असतात. मग आता इथे चित्रात पहा म्हणजे असे जे अनेक असुर होते त्यांचा वध भगवानांनी केलाय. मग या दोघांना मुष्टियुद्धाचं निमंत्रण दिलं कंसाने. आणि त्याद्वारे त्यांचा म्हणजे वध करायचा होता त्यांना, आणि त्यासाठी निमंत्रण दिलं होतं मथुरेमध्ये. आणि त्यावेळेला त्यांच्यासोबत लढण्यासाठी म्हणजे चाणूर, मुष्टिक असे मोठे मोठे मल्ल ठेवले. मग त्या सगळ्यांचा वध करून टाकला कृष्ण बलरामांनी आणि मग कंसाचा त्यांनी वध केला. अशा पद्धतीने भगवान जे आहेत ते दुष्टांचा विनाश करण्यासाठी पृथ्वी तलावरती प्रकट होत असतात आणि धर्माची पुनर्स्थापना करतात आणि भक्तांचा उद्धार करतात. तर पुढे जाऊ आपण. हा मग त्याची पुढची स्लाईड. हा, जन्म कर्म च मग मे आता इथे आपण दिव्यम्.
ओके, हरे कृष्ण. वाचूया. माताजी वाचूया. जन्म कर्म च मे दिव्यम् एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. हरे कृष्ण. हा. माताजी अर्थ वाचूया. हरे कृष्ण. हे अर्जुना, माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणणारा मनुष्य देहत्याग केल्यानंतर या भौतिक जगतात पुन्हा जन्म न घेता माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे बोल. खूप खूप धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. तर आता अर्जुनाला भगवान आता त्यांच्या जन्माचं आणि कर्माचं दिव्य रहस्य सांगतात ना, सगळ्यांनी ऐकूया. हा खूप महत्वाचा श्लोक आहे. तर असा जो व्यक्ती आहे की जो भगवान यांचं जन्म कसा होतो म्हणजे प्रकट कसे होतात आणि ते येऊन काय बरं कर्म करतात. आता आपण अभ्यासलं ते काय काय कर्म करतात. तर ह्याचं दिव्य स्वरूप म्हणजे भगवान हे स्वतः दिव्य आहेत. मग त्यांचं जे दिव्य स्वरूपाचे कर्म आहे हा जो कोणी जाणतो त्याचा जेव्हा देहत्याग होईल त्यावेळेला तो त्या भौतिक जगात पुन्हा परतून येतच नाही. म्हणजे त्याला भगवत धामाची प्राप्ती होते. पहा, म्हणजे केवळ भगवत कथा हरिकथा आज आपण ऐकतो आहोत भगवद्गीतेच्या माध्यमातून भगवान यांचे उपदेश. तर आपल्याला याची फलनिष्पत्ती काय मिळणार आहे? भगवान कसे प्रकट होतात, म्हणजे कसे जन्म घेतात, ते कसं कर्म करतात, एवढं जरी आपण जाणलं ऐकलं तरी आपण पुन्हा या भौतिक जगतात परतून नाही येणार. जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून आपण मुक्त होऊ. पहा, आणि भगवत धामाची प्राप्ती करू. म्हणजे किती छान लाभ आहे पहा. आणखी मग इथे सगळे उपस्थित असलेले लाभार्थी आहेत पहा, म्हणजे त्यांना हा लाभ होणारच आहे. तर असं मुक्ती मिळवणं फार सोपं नाही आहे बरं का. म्हणजे जे असे योगी असतात वगैरे तर ते म्हणजे निर्विशेष ब्रह्माची उपासना करतात तर त्यांना आणि जे योगी असतात ध्यान योगाद्वारे जे भगवानांची प्राप्ती करायचं तर त्यांना खूप अवघड होतं असं मुक्ती मिळणं या भौतिक देहातून. आणि ती आंशिकच मुक्ती आहे कारण ब्रह्मज्योतीमध्ये त्यांना स्थान मिळतं. पण प्रत्यक्ष जेव्हा भगवानांचा जन्म आणि कर्म ह्याचं दिव्य ज्ञान घेतो ना तर अशा व्यक्तीला तुरंत म्हणजे देह त्याग केल्यानंतर पुन्हा या भौतिक जगतात कधीच परतून यायला लागत नाही. पहा, आणि शाश्वत धाम म्हणजे भगवानांचं दिव्य धाम, त्याला म्हणायचं गोलोक वृंदावन, त्याची प्राप्ती होते. पहा, आता इथे चित्रात पहा भगवान प्रकट झाले. मग छोट्या बाळाच्या रूपात ते प्रकट झाले. मग त्यांना टोपलीमध्ये घेऊन जे वासुदेव आहेत ते निघाले. मग त्यावेळेला योगमाया शक्तीने काय केलं की ते सगळे जे द्वारपाल होते तर त्यांना झोप आली आणि त्यांचे सगळे साखळदंड बेड्या सगळ्या निघाल्या. तुरुंगाचं कुलूप जे आहे ते निघालं आणि मग त्यांच्यावरती अनंत शेषाने छाया धरली. आणि जेव्हा यमुनेतून जात होते भगवान जे आहे ते नंदबाबांच्या घरी तर त्यावेळेला यमुना मैया जे आहे तर तिने म्हणजे जे आहे तर ती वाट मोकळी केली. आणि त्याचबरोबर जेव्हा तिने काय केलं दर्शन घेतलं भगवान यांचं आणि त्या पाण्याला स्पर्श झाल्यानंतर ती पूर्ण पुढची जी वाट आहे पाण्यातून ती मोकळी झाली. पहा, अशा पद्धतीने वासुदेवांनी जे आहे ते रातोरात नंदबाबांच्या घरी म्हणजे गोकुळामध्ये भगवान यांना हलवलं. आणि मग तिथे जी कन्या होती तिला घेऊन ते आले. आणि मग कंस सकाळी आला आणि पाहिलं की कन्यारत्न जन्माला आलंय. मग तिला त्यांनी उचललं आणि असं आपटलं तर ती काय झाली ती आकाशामध्ये जी आहे तर ती अंतर्धान पावली. आणि तिने सांगितलं कंसा तुझा वध करणारा जो आहे पुत्र त्याचा जन्म झालेला आहे असं त्यानं सांगितलं. म्हणजे अशा पद्धतीने ही कथा जी आहे ती घडली. आता पुढे काय घडलं आपण समजून घेऊ. हा मग मग आता असे जे भगवान श्रीकृष्ण आहेत तर त्यांच्यामध्ये आणि आपल्यात फरक काय आहे तर कृष्णांचं स्वरूप कसं आध्यात्मिक आहे पूर्णतः. आपलं कसं आहे भौतिक आहे. म्हणजे आपल्याला भौतिक देह आहे म्हणजे आपला स्थूल देह आणि सूक्ष्म देह असे दोन प्रकार आहेत. तर मग आता स्थूल देह म्हणजे काय तर आपलं भौतिक शरीर आणि सूक्ष्म देह म्हणजे काय तर मन बुद्धी अहंकार याला म्हणायचं सूक्ष्म देह सर्टल बॉडी म्हणायचं. मग आता भौतिक देह आपला तात्पुरता असतो आणि एक देह सोडून आपण दुसऱ्या देहात म्हणजे प्रवेश करत असतो मृत्यूसमयी म्हणजे आत्मा देहांतर करत असतो. पण आणि आपण जे आहोत ते भगवान यांच्या मायाशक्तीद्वारे नियंत्रित आहोत आणि भगवान जे आहेत ते कोण आहेत तर या मायाशक्तीचेच भगवान नियंत्रित आहेत. तर अशा पद्धतीनं भगवान आणि आपल्यामध्ये फरक आहे. आणि ही जी मायाशक्ती आहे तर ती म्हणजे जी आहे तर ती कसं नियंत्रण करते तर भौतिक प्रकृतीमध्ये 3 गुण जे आहेत त्या माध्यमातून जीवात्मा कार्य करत असतो. आता पुढे जाऊ आपण. हा माताजी पुढची स्लाइड घेऊ. वीतराग भय क्रोधः मन्मया माम उपाश्रितः बहवो ज्ञान तपसा
उत उता मद्भावमागतः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आता आसक्ती, भय, क्रोध असे जे मुक्त झाले त्यातून, म्हणजे जिथं भगवान असतात ना केंद्रस्थानी, तिथं हे भौतिक विकार नसतात. म्हणजे जिथं भगवान आहे तिथं मायाशक्ती नसते, आणि मायाशक्ती जिथं असते तिथं 3 गुण उपस्थित असतात, आणि 3 गुणांच्या माध्यमातून ह्या सगळ्या आसक्ती, भय, क्रोध हे सगळं असतं तिथं, म्हणजे काम असतो तिथं थोडक्यात. मग आता जे अशा आसक्ती, भय, क्रोध म्हणजे हे सगळ्यातून, म्हणजे आसक्ती, हे जे भय आणि क्रोध हे रजोगुणी, तमोगुणी आहेत. मग ह्या सगळ्यातनं जे मुक्त झालेत, मतपरायण म्हणजे भगवान यांचे जे दास झालेत, भक्त झालेत, भगवत भक्त झालेत, भगवान यांच्या चरणी किंवा चरण कमलांचा ज्यांनी आश्रय ग्रहण केलाय, तर त्या अशा अनेक मनुष्यांनी भगवान यांच्याविषयीचे दिव्य ज्ञान घेतलं. म्हणजे भगवद्गीता आणि भगवान यांच्याविषयीच्या कथा, म्हणजे कृष्ण कथा, म्हणजे भगवान यांच्या भक्तांसोबतच्या लीला, भागवत, तर ह्या सगळ्या विषयीचं ज्ञान घेतलं, आणि ते काय झाले, शुद्ध झाले. म्हणजे त्यांच्या हृदयाची शुद्धी झाली आणि भगवानाचे शुद्ध भक्त बनले. आणि त्यामुळं भगवानांच्या प्रेमामध्ये, म्हणजे मानवी जीवनाचं ध्येय काय, भगवत प्रेम प्राप्त करणं, प्रेमाभक्ती त्याला म्हटलं जातं. भगवत प्रेमामध्येच ते स्थित झाले आहेत. म्हणजे आता मनुष्यानं या भौतिक 3 गुणांमधून जेव्हा तो मुक्त होतो, तेव्हाच तो आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे काय करू शकतो, तर तो भगवान यांच्या दिव्य प्रेमामध्ये स्थित होऊ शकतो. आणि मग ह्याचे टप्पे आहेत बरं का, श्रद्धेपासून प्रेमापर्यंत. तर आता हे कसे आहेत, तर सुरुवातीला आपल्याला सत्संगात जाऊया, किंवा एखादा भक्त भेटतो, तो भगवान यांच्याविषयी सांगतो, या क्लासविषयी आपल्याला माहिती मिळाली, मग आपल्याला आपण भगवान यांच्याविषयी ऐकूया असं वाटतं, सत्संगात जाऊया. मग तिथे गेल्यावर काय होतं, की ते सत्संग ऐकून आपल्याला गुरु मिळेल, म्हणजे तिथं असणारे जे साधू आहेत, म्हणजे गुरु जे आहेत, तर त्यांचं मार्गदर्शन मिळतं, त्याला म्हणायचं भजन क्रिया. आणि मग तिथे मग आपण त्यांच्याकडून दीक्षित होतो आणि गुरूंच्या मार्गदर्शनाखाली सेवा करतो. मग आपल्याला भगवानांची कथा ऐकूया अशी रुची निर्माण होते, कृष्ण कथेविषयी रुची निर्माण होते, आणि भौतिक आसक्ती नष्ट होते, आणि कृष्ण कथेविषयी आसक्ती वाढते. मग ही रुची जेव्हा पुढे वाढते, तर त्यावेळेला ही जी म्हणजे त्याचं रूप, त्या रुचीतून आसक्ती वाढते कृष्ण कथा ऐकण्याची, आणि त्याद्वारे आपण भावाच्या स्तरावर येतो, म्हणजे भगवान याच्याविषयी भाव निर्माण होतो आपल्याला. मग भाव म्हणजे काय, दिव्य प्रेमाच्या स्तरावरचा पहिला अंकुर आहे, भावांकुर म्हणतात, प्रेमांकुर. आणि मग पुढे जाऊन हा भाव परिपक्व झाला की भगवत प्रेम निर्माण होतं. ह्याला म्हणायचं प्रेमाभक्ती किंवा भगवत प्रेम. असे श्रद्धेपासून प्रेमापर्यंतचे टप्पे आहेत. आणि त्यातला महत्वाचा टप्पा म्हणजे निष्ठा. म्हणजे जेव्हा गुरूंविषयी निष्ठा आपल्याला उत्पन्न होते, आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण भक्तिमय प्रेममय सेवा करायला लागतो, तेव्हा आपण पुढच्या टप्प्याला जात असतो. तर पुढे जाऊ आपण. हा मग त्याची पुढची स्लाइड घेऊ. हा मग त्याचे श्लोक वाचूया. ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्. मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः. हरे कृष्ण. हा मग त्याचा अर्थ वाचूया. हरे कृष्ण. जे ज्या भावाने मला शरण येतात त्याला अनुरूप असे फळ मी त्यांना देते. हे पार्थ, सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता जे ज्या भावानी जे आहेत भगवानांना शरण जातात, तसं म्हणजे जसं त्यानुसार भगवान फळ देतात. ये यथा मा प्रपद्यन्ते तांस तसेव भजाम्य, म्हणजे जसा भाव तुमचा तसा देव, म्हणजे तशा पद्धतीनं भगवान जे आहेत ते फळ देत असतात. आणि ह्यानुसार प्रत्येक जण आपापल्या परीनं आपापल्या स्तरानुसार भगवत भक्ती करायचा प्रयत्न करत असतो. मग आता उदाहरण घेऊया, म्हणजे हे जे वासरू किंवा गाय आहे, तर हे भगवान यांच्या चरण कमलांशी जे आहे ते शांतपणे पडून असतं, मग त्याला म्हणायचं शांत रसामध्ये बांधले जातात भगवान यांच्याशी. मग हे गोपीजन सखा जे आहेत, तर ते मित्र म्हणून त्यांच्याशी म्हणजे जे म्हणजे जे आहेत तर ते त्यांच्याशी खेळतात, बागडतात. मग ते जे आहेत ते सख्य भावामध्ये. आता जे बलराम आहेत ते श्रीकृष्ण थकले की त्यांचे पाय चेपतात, आणि बलराम थकले की श्रीकृष्ण त्यांचे पाय चेपतात, असे एकमेकांची सेवा करतात. मग हा वात्सल्य भाव, मोठे बंधू आहेत, तर या वात्सल्य रसामध्ये बांधले जातात. मग आता जे
म्हणजे यशोदा मैया आहेत तर त्यांनी मातेची भूमिका निभावली. मग त्यांच्याशी पण तो वात्सल्य भावाचं प्रकटीकरण आहे. म्हणजे भगवान यांनी म्हणजे भगवान यांच्याविषयी आपला पुत्र म्हणून त्यांनी प्रेम प्रदर्शित केलं. मग भगवान यांनी त्यांचा माता म्हणून सन्मान केला. म्हणजे काय, ये यथा मा प्रपद्यन्ते तास तथैव भजाम्यहम्. तुम्ही जसं श्रीकृष्णांना ज्या भावाने शरण येतात कृष्ण त्या भावाने तुमच्याशी बांधले जातात आणि तुम्हाला त्यानुसार फळ देतात. मग आता कंसाने काय केलं, श्रीकृष्णांचं सतत शत्रू म्हणून म्हणजे सतत स्मरण केलं. मग श्रीकृष्णांनी काय केलं, त्याच्याशी शत्रुता केली, त्याचा वध केला. म्हणजे अशा पद्धतीनं जसं आपला भाव त्यानुसार श्रीकृष्ण जे आहेत तर त्यानुसार आपल्याला फळ देतात. आता पुढे जाऊ आपण. हा माताजी, पुढची स्लाइड घेऊ आपण. पुढच्या स्लाइडवर येऊ. हा, मग आता ह्या जगामध्ये सकाम कर्म जी करणारे लोक असतात ना त्यांना सिद्धी मिळणं अपेक्षित असतं. म्हणजे काय, तर वेगवेगळे जे देवता आहेत ना, सूर्यदेवांची उपासना करतात उत्तम आरोग्य मिळण्यासाठी. मग आता लक्ष्मी मातेची उपासना करतात धन मिळण्यासाठी. मग पार्वती मातेची उपासना करतात म्हणजे शिवजी जे आहेत त्यांच्या पत्नी, तर उत्तम पती मिळावा असं म्हणून. तर अशा पद्धतीने उपासना वेगवेगळ्या देवतांची केली जाते. मग त्याद्वारे जे आहे तर काय होतं, त्यांना ते सगळे लाभ असतात ते मिळतात. म्हणजे त्वरित फळं देतात. म्हणजे भगवान यांचे जे भक्त आहेत, देवता ह्या त्यांच्या सेवेमधल्या जे प्रशासकीय सेवक आहेत, मग असे जे सकाम कर्माद्वारे सकाम फळांची इच्छा करतात त्यांना लगेच ते सिद्धी प्राप्त होऊन जातात. आणि म्हणून जे सकाम कर्म करणारे लोक असतात म्हणजे ज्यांना काहीतरी फळाची अपेक्षा आहे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे असं, म्हणजे मला धन हवं, मला उत्तम आरोग्य हवं, मला उत्तम जे आहे ते पत्नी हवी, किंवा अशा पद्धतीने अनेक अपेक्षा असतात लोकांच्या, सकाम इच्छा. तर ते देवतांची आराधना करताना त्वरित फळं मिळतात त्यांची जी फलप्राप्ती आहे ती त्वरित होते. पण हे जे आहेत हे देवता सुद्धा नित्यबद्धच आहेत, आपल्यासारखे जीव आहेत. म्हणजे जेव्हा प्रलय होतो त्यावेळेला काय होतं की आपल्या जीवात्मा जसे नष्ट होतात तसे जे नित्यबद्ध म्हणजे जे आहेत देवता हे सुद्धा नित्यबद्ध जीवच आहेत आपल्यासारखे. आणि त्यामुळं ते देखील म्हणजे त्यांचं उपास्य दैवत देखील या अशा सकामकर्मी लोकांचं जे आहे तर ते देखील नष्ट होत असतात. मग हे देवता जे आहेत ते प्रशासकीय सेवक आहेत भगवान यांच्या सेवेमधले. मग जर ह्या देवतांना ही सगळी वरदानं देण्याचं जे सामर्थ्य असतं हे सुद्धा भगवान कृष्णांकडूनच येत असतं. मग जर आपण कृष्णांचीच उपासना केली, म्हणजे जर मुळालाच आपण पाणी घातलं तर काय होईल, पानं फुलं फांद्या खोडांना मिळेल. मग ह्या देवता सुद्धा संतुष्ट होतील, हो की नाही. आणि आपल्याला जे अपेक्षित आहेत ती सगळी फळप्राप्ती होऊ शकेल. पण सकाम कर्म करणाऱ्या लोकांचं कसं होतं, ते तात्पुरती फळं मिळवण्याकडे कल असतो आणि ते मिळालेली वरदानं पण कशी असतात, मग ती क्षणभंगूर असतात. काही काळापुरतं ही फळप्राप्ती त्यांना होत असते. आता पुढे जाऊ आपण. चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्मा विभागशः तस्य कर्तारमपि मां विद्य कर्तारमव्ययम्. हरे कृष्णा. हा, मग आता भौतिक प्रकृती जी आहे तर त्याचे 3 गुण आहेत. मग त्या गुणवैशिष्ट्यानुसार कर्माची जी विभागणी आहे ना, तर तर त्या म्हणजे जी कर्माची विभागणी आहे तर त्यानुसार वर्णाश्रम पद्धती जी आहे ती तयार केली गेली आहे. आणि भगवान हे सगळं करतात पण स्वतः या सगळ्यापासून अलिप्त राहतात. म्हणजे स्वतः जे आहे ते अकर्ता राहतात. तर का, तर भगवान हे पूर्णतः समाधानी आहेत. आणि हा जो वैराग्य भाव आहे, सर्वश्रेष्ठ वैराग्य भाव भगवान यांच्यामध्ये आहे. आणि त्यामध्ये अकर्ता राहतात. ते कसे आहेत, तर ह्या सगळ्यांपासून दूर राहून सगळं कार्य जे आहे ते करत असतात. मग आता ब्राह्मण वर्णाचे लोक बुद्धिमान असतात. तर ते काय करत असतात, ज्ञानदान करतात. मग आता क्षत्रिय म्हणजे ते सत्वगुणामध्ये असतात. क्षत्रिय वर्णाचे लोक जे असतात ते प्रशासकीय सगळ्या सेवा देतात. राज्याचं रक्षण करणं, धर्माचरणी लोकांचं, साधू पुरुषांचं रक्षण करतात. मग ते जे आहेत ते रजोगुणामध्ये स्थित असतात. मग जे वैश्य वर्णाचे लोक असतात ते कृषी, गोरक्षा, वाणिज्य हे कार्य करतात. मग ते जे रजोगुण आणि तमोगुण यांचं मिश्रण असतात. आणि जे शूद्र वर्णाचे लोक आहेत ते यांची सेवा करत असतात, या सगळ्या वर्णाच्या लोकांची. मग इथे आपण हा भाग समजून घेऊया की जो ब्राह्मण वर्णाचा व्यक्ती आहे तो ब्रह्म स्तरापर्यंत म्हणजे निर्विशेष ब्रह्मापर्यंतच त्याला ज्ञान आहे ते प्राप्त होऊ शकतं, म्हणजे त्या स्तरापर्यंत जाऊ शकतो. पण जो कृष्ण भावना भावित जो आहे, एक कृष्णांचा जो एक वैष्णव भक्त आहे ना, तो ह्या वर्णाश्रम व्यवस्थेच्या पलीकडे असतो. म्हणजे तो ब्राह्मण वर्णाच्या व्यक्तीपेक्षा सुद्धा श्रेष्ठ असतो, कारण तो प्रत्यक्ष पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांची सेवा करत असतो. आता पुढे जाऊ आपण.
हा माताजी पुढच्या स्लाइड वर येऊया. हा. न मां कर्माणि लिम्पन्ति न मे कर्म फले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न सबध्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता कुठल्याही कर्माने भगवान कधी बद्ध होत नाहीत किंवा कर्मफळाची त्यांना कुठली आकांक्षाच नसते, कारण ते कसे आहेत, आत्मतृप्त आहेत आणि ते पूर्णतः आध्यात्मिक सच्चिदानंद आहेत. आणि भगवान यांच्याविषयी जो कोणी हे जाणतो तो कधीही कर्मफळांनी बद्ध होत नाही. मग आता भगवान पहा, म्हणजे स्वतःमध्ये तृप्त आहेत आणि पूर्णतः कसे आहेत, तर ते सच्चिदानंद विग्रह असं म्हटलं जातं. ईश्वर परमकृष्ण सच्चिदानंद विग्रह सर्व कारण कारण असे भगवान यांच्याविषयी ब्रह्मसंहितेत उल्लेख आहे. म्हणजे काय की असे परिपूर्ण असे भगवान आहेत आत्मतृप्त. मग त्यांनी काय केलं पहा, आपल्या भक्तांच्या प्रेमासाठी ते थोडंसं तुलसी दल आणि जल जर आपण त्यांना अर्पण केलं तर ते स्वतःला देखील विकून टाकतात पहा. म्हणजे इतके भक्तवत्सल आहेत भगवान. आपल्या म्हणायचं भक्तवत्सलता भगवानांची. मग सुदामाची त्यांनी काय केलं, पादप्रक्षालन केलं जेव्हा सुदामा द्वारकेमध्ये आले तेव्हा, आणि रुक्मिणी मातांना त्यांनी वारा घालायला सांगितलं. म्हणजे पहा. त्यानंतर जे भगवान आहेत तर त्यांनी सगळ्या आपल्या गोपजनांसोबत गोपालनाचं कार्य केलं. त्यांच्याबरोबर ते गोपालन करत असत म्हणजे, आणि वनामध्ये जात असत पहा. मग आता त्यांनी त्यानंतर काय लीला केली, तर जेव्हा त्यांनी प्रतिज्ञा केली होती की मी शस्त्र नाही वापरणार किंवा युद्ध नाही करणार, पण अर्जुनावरती जेव्हा सपासप बाण सोडले भीष्माने, आता भीष्म हे उच्च कोटीचे भगवान यांचे भक्त आहेत आणि त्यांना एक संधी होती की भगवान यांचं मी भक्त आहे सिद्ध करायला, म्हणून त्यांनी ही एक म्हणजे लीलाच घडवली होती एक प्रकारे भगवान यांच्या माध्यमातून आणि भीष्मांना असे विचार देऊन. तर मग त्यांनी जेव्हा अशा पद्धतीने शक्ती प्रदर्शन केलं, म्हणजे भगवान यांचं मी सेवक आहे हे त्यांना आता सिद्ध करायचं होतं. मग त्यावेळेला काय केलं, श्रीकृष्ण जे आहेत तर ते क्रोधित झाले आणि त्यांनी ते रथातून उतरले आणि त्यांनी ते चक्र आहे तर ते काढलं, अर्जुनाच्या रथाचं चक्र उपसून काढलं आणि ते घेऊन ते भीष्मांच्या अंगावरती धावून गेले. मग त्यावेळेला भीष्म ते त्यांच्या चरण कमलांशी बसले आणि त्यांनी प्रार्थना केली. मग त्यावेळेला त्यांनी जे चक्र भिरकावलं ते एक चक्रा म्हणून पश्चिम बंगालमध्ये ते गाव आहे तर तिथे जाऊन ते पडलं. तर आता ही जी लीला आहे तर यामध्ये आपण समजून घेऊ की म्हणजे भगवान यांचा मी भक्त आहे, मग भगवान यांचा क्रोध सुद्धा त्यांनी भगवत प्रसाद म्हणून घेतला. म्हणजे अशा पद्धतीने भगवान जे आहेत ते लीला करतात आपल्या भक्तांविषयी. म्हणजे त्यांना माहिती होतं की पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत भीष्म पितामहांना, आणि त्यामुळं असे जे लोक आहेत म्हणजे अशा स्तरावर की जे भगवान यांचं दिव्य कर्म जाणतात ते कुठल्याही कर्माच्या फळांनी बद्ध होत नाहीत, कारण भगवान जे आहेत त्यांचं दिव्यत्व त्यांना माहिती असतं आणि ते भगवत सेवेमध्ये स्वतःला समर्पित करतात जसे भीष्म पितामहामध्ये. मग आता अर्जुनाच्या बाबतीत सुद्धा पहा, त्यांनी सारथ्य स्वीकारलं. म्हणजे युद्धामध्ये काय होतं, इतका कोलाहल असतो की तिथे बोलून किंवा ओरडून काही सांगता येत नाही. मग जो क्षत्रिय असतो ना तो उजवीकडे वळायचं असेल ना तर उजव्या खांद्यावर लाथ मारतो सारथ्याच्या, आणि डावीकडे वळायचं असेल तर डाव्या खांद्यावर लाथ मारतो पहा. मग अर्जुनांचा लत्ता प्रहार तेच असत होते. म्हणजे असे भगवान म्हणजे भक्तांसाठी सगळं काही जे आहे ते प्रेमाने स्वीकारतात. त्यांना भक्तांची सेवा करायला आवडते पहा. असे भक्तवत्सल जे भगवान आहेत, मग त्यांच्याविषयी जो कोणी हे ज्ञान घेतो ना तो कधीही कर्मफळांनी बद्ध होत नाही. म्हणजे भगवान यांना जाणायला काय हवं, भक्तीचे नेत्र हवेत हो की नाही, आणि प्रेमाचं अंजन हवं. मग तेव्हा भगवान यांना आपण जाणू शकू. आणि भगवान यांचं हे दिव्य त्यांच्या जन्माविषयीचं ते कसे प्रकट होतात आणि कसं कार्य करतात हे जेव्हा ज्ञान कोणी घेईल तेव्हा तो या भौतिक जगातून तर तो म्हणजे कधी परत येणारच नाही, पण तो कुठल्या कर्मफळांनी सुद्धा बद्ध होणार नाही पहा. आता पुढे जाऊ आपण. हा. मग आता हे जे कर्म आहे ते खूप गुंतागुंतीचं आहे आणि हे समजायला खूप अवघड आहे. मग कर्म म्हणजे काय, आपण जी कृती जीवात्मा या भौतिक प्रकृतीमध्ये येऊन करतो ती. विकर्म म्हणजे काय, की जे शास्त्रामध्ये संमत नाहीये ते विकर्म. आणि अकर्म म्हणजे काय, तर कृष्ण भावना भाविक कर्म की ज्याला कुठलाही जो आहे तो परिणाम नसतो. मग आता ते कसं आहे हे आपण तक्त्याच्या माध्यमातून अभ्यासूया. तर त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा.
आता विकर्मी म्हणजे काय, की जो वेदांचं पालन करत नाही, म्हणजे 4 नियमक तत्वांचं तो पालन करत नाही, किंवा जो गुरु साधू शास्त्र यांचा आदर करत नाही, किंवा त्यांच्याप्रमाणे म्हणजे जो आहे तर त्याचं आचरण नसतं. मग अशा पद्धतीनं आचरण असेल, मांसाहार करत असेल, तर मानवी जीवनाच्या मूळ उद्देशांचा जो आहे तर म्हणजे तो त्या उद्देशांपासून तो दूरच जातो. मानवी जीवनाचा उद्देश आहे की भगवत प्राप्ती करणे, आणि इकडे तर कुठल्याच नियमक तत्वांचं किंवा साधू गुरु शास्त्र यांच्याप्रमाणे जो आचरण करत नाही, त्याला म्हणायचं विकर्मी. तो धर्म शास्त्रांचं पालन करतो, पण तो सकाम कर्म करतो, म्हणजे स्वर्ग प्राप्तीसाठी यज्ञ करतो. उत्तम लोक मिळावेत म्हणून तो यज्ञ करतो. मग त्याला दिव्य लोकामध्ये, स्वर्गामध्ये वगैरे स्थान मिळतं, देवतांचं शरीर प्राप्त होतं. पण तिथली सुख उपभोगली की त्यांना पृथ्वी लोकावर पुन्हा यावं लागतं. मग असं असतं, त्याला म्हणायचं कर्मी किंवा सकाम इच्छेने जो कर्म करतो किंवा फळाच्या अपेक्षेने, त्याला म्हणायचं कर्मी किंवा सकाम व्यक्ती असं म्हणून, किंवा सकाम कर्म करणारा व्यक्ती. मग अकर्मी म्हणजे काय, की कृष्णांची तो भक्तिमय प्रेममय सेवा, म्हणजे फक्त कृष्णांना संतुष्ट करण्यासाठीच तो कार्य करतो. मग त्याला म्हणायचं भक्तिमय प्रेममय सेवा. त्या स्तरावर तो त्याला उन्नत करतो. त्याच्या सगळ्या आसक्ती निघून पडलेल्या असतात, आणि भौतिक लाभासाठी तो कधीच कर्म करत नाही. आणि त्यालाही माहित असतं की भौतिक लाभासाठी कर्म केलं तर आपल्याला पुन्हा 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 या योनीमध्ये जन्म घ्यावा लागेल, हे सगळं जाणतो. मग ह्याचं उदाहरण म्हणजे काय, नारद मुनी. ते भगवान यांचं भक्तिमय प्रेममय सेवा करतात. त्यांना त्यांना काय म्हणायचं, अकर्मी. अकर्म म्हणजे काय, त्याला कुठलाही परिणाम नाही, आणि जे केवळ आणि कृष्णांच्या संतुष्टीसाठी केवळ कर्म केलं जातं. मग त्याला कृष्ण भावनाभावित कर्म, आध्यात्मिक कर्म किंवा अकर्म म्हणतात. आता पुढे जाऊ आपण. हा हा, मग त्याचा हा श्लोक वाचू. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानं ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हा श्लोक खूप महत्वाचा आहे. आता तद्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. तर प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया, हे 3 शब्द लक्षात घ्या. तर प्रणिपाते म्हणजे गुरुंकडे जा. मग आता आध्यात्मिक गुरुंकडे जा. मग आध्यात्मिक गुरु कसे असतात, तर ते वेदांचे गूढ अर्थ त्यांना माहिती असतात. तर त्यांच्याकडून तुम्ही हे जे ज्ञान जर घेतलं, भगवद्गीता किंवा भागवत किंवा त्याविषयी म्हणजे वेदांचं हे तत्सम ज्ञान, तर त्यांना म्हणजे ते स्वरूप सिद्ध असतात, किंवा आध्यात्मिक स्तरावर, उच्च स्तरावर असे ते असतात, आणि आत्मसाक्षात्कारी असतात. मग त्यांच्याकडून आपण वेदांचं सत्य जाणलं तर आपल्याला ते ज्ञान प्राप्त होईल. मग त्यांच्याकडे जाऊन काय करा, त्यांची सेवा करा. आणि ते जेव्हा तुमच्यावर संतुष्ट होतील, तेव्हा तुम्ही त्यांना प्रश्न विचारा, शंका विचारा. परिप्रश्नेन म्हणजे गुरुंकडे जा. तिथे काय करा, त्यांना प्रश्न विचारा, त्यांची सेवा करून संतुष्ट करा. आणि मग ती सेवा केल्यामुळे संतुष्ट झाल्यामुळे त्यांना जे आपण प्रश्न विचारू, शंका, त्याचं ते निरसन करतील, आणि त्यांच्याकडे जे काही ज्ञान आहे ते सगळं तुम्हाला देऊन टाकतील. पहा, मग अशा व्यक्तींकडे आपण जेव्हा जातो तर त्यावेळेला श्रीकृष्णांविषयीचं आपल्याला हे जे ज्ञान आहे आत्मसाक्षात्काराच्या स्तरावरचं, तर हे प्राप्त होऊ शकतं. अन्यथा आपण सत्य जाणायला आपण मनानेच पुस्तक वाचलं तर आपण जे तर्क करू ना, मानसिक तर्काने आपल्याला ज्ञान नाही प्राप्त होणार. असा आत्मसाक्षात्कारी व्यक्ती, जे प्रमाणित आध्यात्मिक गुरु आहेत, तर त्यांच्याकडूनच आपल्याला हे ज्ञान प्राप्त होईल, आणि त्याद्वारे आपण भगवान यांना जाणलं पाहिजे. कारण त्यांनी कृष्णांना जाणलेलं असतं, कृष्ण तत्वाला जाणलेलं असतं, आणि ते आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर उन्नत असतात. मग आता कृष्णांचे गुरु कोण होते, सांदीपनी मुनी. मग तिथे ते त्यांच्याकडे गुरुकुलमध्ये ते शिकायला गेले, त्यांच्याकडून ज्ञान प्राप्त करायला गेले. पहा, मग तिथे जाऊन त्यांनी सांदीपनी मुनींच्याकडून सगळं ज्ञान जे आहे ते प्राप्त केले. पहा, म्हणजे काय, की भगवान जेव्हा स्वतः मनुष्य अवतारामध्ये आले, तरी त्यांनी शास्त्रांच्या विधिविधानांचं पालन केलं, की तुम्ही प्रमाणित अध्यात्म गुरूंकडे जाऊन, म्हणजे गुरु शिष्य परंपरेद्वारे हे ज्ञान जे आहे ते प्राप्त केलं पाहिजे. पहा, म्हणजे त्यांनी जे काही वेदांमधून ज्ञान दिलंय तर त्याचं स्वतः देखील आचरण केलं, आणि आचरणातून ते आदर्श बनले, आणि त्याद्वारे त्यांनी हे ज्ञान प्राप्त केलं, आणि त्याद्वारे स्वतः एक उत्तम शिष्य म्हणून, एक आदर्श शिष्य म्हणून त्यांनी स्वतःला प्रस्थापित केलं. पहा, मग अशा पद्धतीनं जेव्हा आपण कार्य करू, म्हणजे आपल्या जीवनामध्ये प्रमाणित आध्यात्मिक गुरु जेव्हा येतील, तेव्हा निश्चितच काय होईल, आपला उद्धार होऊ शकेल. आणि म्हणून आपण गुरु शिष्य परंपरेच्या माध्यमातून हे जे ज्ञान आहे तर ते ग्रहण करायचा प्रयत्न करायचा. की जसं भगवद्गीतेच्या माध्यमातून जशी आहे तशी या भगवद्गीता जी आहे तर ती आपल्यासमोर श्रील प्रभुपादांनी प्रस्तुत केली. आपल्या जीवनामध्ये प्रमुख संस्थापक आचार्य किंवा प्रमुख शिक्षा गुरु म्हणून आपल्या जीवनामध्ये श्रील प्रभुपाद आलेलेच आहेत. मग त्याद्वारे आपण हे जेव्हा ज्ञान घेतो तेव्हा ते
आपल्याला योग्य प्रकारे ज्ञान मिळतं पहा. अन्यथा काय मानसिक तर्काने आपण त्याचे चुकीचे अर्थ लावू आणि मानसिक तर्काने आपल्याला कधी ज्ञान नाही घेता येणार. तर भगवत भक्त जे आहेत ना ते कृष्णाविषयी त्यांना ज्ञान असतं आणि कृष्णांना ते तत्वतः जाणत असतात. मग अशा भगवत भक्तांकडून आपण ज्ञान घेतलं पाहिजे. मग भगवत भक्त म्हणजे अशा आचार्य परंपरेतले प्रमाणित आध्यात्मिक गुरु असतात की जसे श्रीकृष्णांचे गुरु होते संदीपनी. मग अशा गुरूंकडून आपण ज्ञान अर्जित करणं आवश्यक आहे. हा माताजी पुढची स्लाइड. हा मग आपण कृष्णांबद्दलचं दिव्य ज्ञानाविषयी अभ्यासलं. मग सर्व मार्गाचं ध्येय आणि वर्णाश्रम व्यवस्था ह्याच्याविषयी अभ्यासलं. त्यानंतर कर्मयोग आहे तर त्याबद्दल आपण जाणून घेतलं आणि मग दिव्य ज्ञान कसं आपल्याला प्राप्त होतं तर त्याविषयी म्हणजे कशा पद्धतीने आपण ते प्राप्त करायचं तर हे जाणून घेतलं. आणि मग पारंपरिक ज्ञानाचा सारांश काय तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. तर अशा पद्धतीने आपण ज्ञान जे आहे ते प्रमाणित आध्यात्मिक गुरूकडून मिळवू शकतो हे आपण अभ्यासलं. इथे आपला अभ्यास संपला. कोणाला काही शंका असेल तर आपण विचारूया. हरे कृष्ण. हरे कृष्णा माताजी. हा बोलूया माताजी. मला ना विचारायचं होतं की आपण श्रीजींची सेवा कशी करू शकतो. घरी असते ना आपल्याला लड्डू गोपाल, हा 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 त्यांची जर तुमच्या सेवा घरी करायची लड्डू गोपाल आहेत. आहे. मग ते रेकॉर्डिंग